असं व्यवसाय करताना लाजायचं काय? मित्रांनो नमस्कार, बऱ्याच दिवसानंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या सौंदर्याची खाण कोकण या आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती। आज तर आपण निघालो आहोत लांजाचा मंगळवारचा बाजार दाखवायला। मित्रांनो आपण निघालो आहोत मंगळवारच्या बाजारामध्ये खरेदी करण्यासाठी। त्यांनी मित्रांनो म्हटलं आपल्या सर्व मित्रांना आपल्या लांजा तालुक्यातील जो मंगळवारचा बाजार आहे म्हणजे लांजा गावाचा जो मंगळवारचा बाजार आहे या बाजाराची नक्कीच माहिती मिळेल। माहिती म्हणजे बाजारामध्ये काय काय विकायला वगैरे येतं, एकंदरीत मंगळवारचा बाजार कसा असतो हे आपणास कळेल। आपण लांजा मार्केटमध्ये येऊन पोहोचलेलो आहोत। इकडे आपण आता चाललोय भाजी खरेदीसाठी। विविध प्रकारचं कडधान्य आणि भाजी वगैरे इथे मिळते। चला पहिली खरेदी आमची झाली आहे। आहोत मंगळवारच्या बाजाराच्या भाजी मार्केटमध्ये। माझ्या मागे पाहू शकताय या भाजी मार्केटमध्ये संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये किती गर्दी झालेली पाहायला मिळते। आपल्या भाजीवाल्या काकी आहेत, काकी हाय करा। सांगलीतून आल्यात त्या, दर मंगळवारी बाजारामध्ये त्यांचं दुकान असतं आणि त्यांच्या माहितीनुसार त्यांची इथं 3 दुकानं आहेत। जसे परजिल्ह्यातून येणारे असे बरेचसे भाजी व्यावसायिक या मंगळवारच्या बाजारामध्ये म्हणजे लांजाच्या मार्केटमध्ये व्यवसाय करण्याच्या उद्देशाने येतात। कलिंगड घेतोय होय होय। लांजाचा बाजार बघतील ना लोक।
घेतलाच नाही सारखं काय परत विचारतो काय वेळ घालायची आणि ते टोमॅटो नाही बारीक आहेत भरपूर टोमॅटो कसं आहे बाजारात संध्याकाळची वेळ असल्यामुळं म्हणावी तशी फारशी गर्दी पाहायला मिळत नाही मात्र ज्यावेळी बाजार उठायची वेळ होती म्हणजे साधारणपणे 7-7:30 पर्यंत त्यावेळी मात्र गर्दी जरा वाढलेली असते कारण बाजार उठण्याच्या वेळेत जे व्यापारी असतात ते व्यापारी आपल्या मालाची जी किंमत असतात ती किंमत कमी करतात त्यामुळे गर्दीचं प्रमाणही तितकंच वाढतं आता गर्दी एवढी नाही आहे कांदा कसा आहे आणि बटाटा मंगळवारच्या बाजारातील भाजी मार्केट आता मी निघालो आहोत मंगळवारच्या बाजारामधील मच्छी मार्केटमध्ये बघा मंडळी रस्त्याच्या या बाजूला तुम्हाला दिसतंय भाजी मार्केट आणि विरुद्ध बाजूला दिसतंय ते मच्छी मार्केट आता आम्हाला रस्ता क्रॉस करून मच्छी मार्केटमध्ये जावं लागेल देती दे पिशवी पिशवी दे मित्रांनो हे आहे आपल्या मंगळवारच्या बाजारामध्ये भरणारं लांजा गावातील मच्छी मार्केट बरीचशी गर्दी असते आणि तसं पाहायला गेलात तर सुकी मच्छी मोठ्या प्रमाणामध्ये आलेली आपणास इथं दिसत आहे कशा आहेत सांगत काय फरक काय दोनात आणि गोधीम कसा आहे काय रे असं व्यवसाय करताना लादायचं काय आलाय तुला मुद्दाम घेतलाय मित्रांनो बाजारामध्ये खरेदी करताना मंगळवारचा बाजार दाखवण्याचा माझा हा एक प्रयत्न होता या बाजारातील मच्छी मार्केट त्याचबरोबर भाजी मार्केट आणि यामध्ये झालेली सगळी गर्दी परत जिल्ह्यातून आलेले सगळे व्यावसायिक आपण पाहिलात तर हा एकंदरीत दर आठवड्याला मंगळवारी भरणारा लांजाचा बाजार आपणास कसा वाटला आपणही अशा बाजाराचा अनुभव घेतला आहे का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण जर हा व्हिडिओ पूर्ण पाहून आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा तोपर्यंत टाटा